यानंतर ज्यांच्या पाठीवर साक्षात सरस्वती मातेचा आशीर्वाद आहे अशा प्राजक्ता गावडे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे। खरं तर स्वामिनी एज्युकेशनच्या भारतात जवळपास 3700 शाखा आहेत, या मॅडम एकट्या सांभाळत आहेत। अष्टभुजाधारी नवदुर्गा काय असतं हे मॅडमकडे पाहिल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं। त्यामुळे मॅडमना मी विनंती करतोय की कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे। धन्यवाद, तुम्ही आज इथे सगळ्या आलात एका फोनने, त्यासाठी मी सगळ्यांचं पहिलं धन्यवाद देते। स्वामिनी एज्युकेशन आतापर्यंत कोणाच्या एवढं ऐकण्यात आलेलं नाही आहे। त्याचं कारण हे आहे की कोकणात येऊन ह्याला फक्त 1 वर्ष झालंय। ह्याचा उदय जो आहे हा ॲक्च्युली तुम्ही बोलू शकता की पहिली आपली ब्रांच आहे मुंबईला होती आणि गेल्या 1 वर्षामध्ये ही ब्रांच आपण कोकणामध्ये चालू केली आहे। त्याचा मागचा उद्देश हा होता की आपल्या कोकणातील मुलांमध्ये खूप पोटेन्शियल आहे, बट त्यांना मार्गदर्शनाच्या अभावामुळे कुठेतरी डगमगले जातात। म्हणजे 10वी 12वी झाल्यानंतर नक्की काय करायचं हे या मुलांना कळत नाही आणि त्यासाठी आपण स्वामिनी एज्युकेशनची जी ब्रांच आहे ती कोकणामध्ये आणली आहे। आता यामध्ये आज स्त्री सन्मान सोहळ्याच्या वतीने मी हे सांगू इच्छिते, जसं शिल्पा मॅडम मगाशी बोलल्या की स्त्री मुक्ती किंवा स्त्री सन्मान, स्त्रीचा आदर हा नेहमी केला गेला पाहिजे, तर माझंही तेच मत आहे। मेन म्हणजे आपल्या स्त्रियांना स्त्री मुक्ती किंवा वुमन एम्पॉवरमेंटची गरजच नसते, कारण आपण ऑलरेडी खूप स्ट्रॉंग आहोत। गृहमंत्री, आरोग्यमंत्री, शिक्षण मंत्री, अन्न मंत्री हे सगळी कामं घरापासून आपण ही निभावत असतो आणि ते करता करता आपण बाहेर आपला ठसा उमटवतो। तर सगळ्या तुम्ही स्त्रिया आज तुमच्या कार्यामध्ये एक नाव रोशन केलेलं आहे। सो मी एवढं सांगेन की आज जे आहे काय होत आहे की 10वी 12वी झाल्यानंतर मुलींना लग्न, जास्तीत जास्त ग्रॅज्युएशन करा, ग्रॅज्युएशन नंतर लग्न करा, हा एक अट पालकांमध्ये असते। ही मानसिकता आपण म्हणू शकतो आणि जी आपल्याला बदलायची आहे, कारण जर स्त्री स्वकृता झाली तर घराचं नंदनवन होतं, नाहीतर त्याचं वाळवंट व्हायला वेळ लागत नाही। तर त्यासाठी आपल्याला पहिलं स्त्रीला सक्षम करणं खूप गरजेचं आहे आणि ते काम स्वामिनी एज्युकेशन करते। बिकॉज आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षणाला वयाची अट नाही। कोणतीही स्त्री भले ती कधीही शाळेत न गेलेली असू दे, अशा स्त्रियांसाठीही आपल्याकडे कोर्सेस आहेत आणि एकदा स्त्री सक्षम झाली किंवा एकदा स्त्री स्वकृता झाली तर संशयाने बघणाऱ्या नजरा ऑटोमॅटिकली आदराने झुकतात। त्याच्यामुळे मला असं कधीच वाटत नाही की स्त्री मुक्ती किंवा वुमन एम्पॉवरमेंटची गरज असते। आता आपल्याकडे ITA डिग्री, डिप्लोमा यासारखे खूप कोर्सेस आहेत। फॅशन डिझायनिंग आहे, टेलरिंग म्हणा, ब्युटी पार्लर आहे, इंजिनिअरिंग, सिव्हिल, आर्किटेक्चर, इंटिरियर आहे। सो या सगळ्या कोर्सेसमधनं आपल्या खूप महिला घडल्यात आणि आज त्या स्वतःचे उद्योजक किंवा एक उद्योजिका म्हणून नावारूपाला आल्यात। तर सगळ्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देते। कोकणशाही आणि स्वामिनी एज्युकेशनने आज जो सन्मान इथे करणार आहोत स्त्रियांचा, तो सगळ्यांनी आज इथे येऊन उपस्थित राहून जे काही सन्मान सोहळ्याला उपस्थित राहिले त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।